राज्यसभेच्या निवडणुकीचा गोंधळ आपण सगळ्यांनीच पाहिला, ज्यानंतर आता उद्या विधान परिषदेच्या 10 जागांसाठी मतदान होणार आहे. या 10 जागांसाठी 11 उमेदवार रिंगणात आहे. काँग्रेसने आपला ज्यादाचा उमेदवार उभा केल्यानं महाविकास आघाडी वर्सेस भाजप असा सामना रंगणार आहे. यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे भाजपच्या प्रसाद लाड यांना हरवण्यासाठी एक एक मतं गोळा करणाऱ्या काँग्रेसचे भाई जगताप यांची शिवसेना नेतृत्वाकडून आशा वाढली आहे. यामागचं कारण म्हणजे मतांचं न जुळलेलं गणित, जे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोप्या समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, सकाळ डिजिटलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने जोर लावलाय, परंतु ज्या दोघांमुळे म्हणजे भाई आणि लाड यांच्या उमेदवारीमुळे ही निवडणूक होते, त्याच दोघांमधील लढतीने निवडणुकीचा माहोल गरम केलाय. या 5व्या जागेवरचा भाजपचा उमेदवार निवडून आणण्याकरिता लाड यांना 22 मते जुळवावी लागणार आहेत. दुसरीकडे काँग्रेसच्या भाईंना 10 मतांची बांधणी करायची आहे. या निवडणुकीत लाड यांच्या तुलनेत भाईंना आपल्या विजयाचा मार्ग जवळचा वाटतोय, परंतु 10 मते काँग्रेसकडे झुकणं सध्या अवघड आहे. मात्र भाईंच्या साथीला शिवसेनेकडे शिल्लक राहणारी मतं, विशेष करून अपक्ष आमदार धावून आले तर लाडांना धोका होऊ शकतो असं मानलं जाते. आधीच पक्षांतर्गत गटातटाने हरलेल्या भाईंना पुन्हा आमदार व्हायचंय, त्यासाठी भाईंपुढे शिवसेनेचा आधार घेण्याशिवाय पर्याय उरला नाहीये. त्याचाच भाग म्हणून शिवसेनेतील काही बड्या नेत्यांचे वजन वापरून भाई हे ठाकरेंचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जातंय. त्यामुळेच भाई गेल्या काही दिवसांपासून पक्षातील मते शाबूत ठेवण्यापासून बहुजन विकास आघाडीच्या 3 मतांसाठी हितेंद्र ठाकूर यांच्या भेटीला गेलेत. त्या दरम्यान अन्य पक्षांच्याही ते गाठीभेटी घेत आहेत. मतदानासाठी काही तास उरले असल्याने भाईंनी आपले सारे लक्ष वर्षाकडे म्हणजे ठाकरेंच्या भूमीकडे वळवलेत. परिणामी भाईंच्या आमदारकीचा फैसला शिवसेनेच्या नेतृत्वाच्या हाती असल्याचं दिसते. शिवसेनेकडे त्यांच्या उमेदवारासाठी लागणारी किमान मतं असून 3 मतं अतिरिक्त आहेत. त्यामुळे सरकार स्थापनेवेळी थेट शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून उभे राहिलेल्या 1/2 डझन अपक्ष आमदारांची मते मिळवण्यासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंपासून सेनेच्या बड्या नेत्यांना भाई राजी करतायत, कारण दोन्ही पक्षांकडे ज्यादाच्या उमेदवारासाठीचा पुरेसा संख्याबळ नाहीये. पण शिवसेना आणि राष्ट्रवादीचं मतांचं गणित जुळलेलंय, पण प्रश्न राहिला तो काँग्रेसच्या ज्यादाच्या उमेदवाराचा. त्यामुळे काँग्रेसला आपल्या उमेदवारासाठी शिवसेनेची मनधरणी करावी लागणार आहे. मात्र विरोधकांसोबतच मित्रपक्षांपासूनही थोडंसं फटकून राहण्याचा पवित्रा घेतलेल्या शिवसेनेनी भाईंना अजूनही वेटिंगवर ठेवले. त्यामुळे भाईंवर शिवसेना उदार होणार का याची उत्सुकता आहे. या मतांच्या राजकारणाबाबत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ, सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.